4 वांगी घेतलेली आहे। इथे आपण ही लांब वांगी घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही वांगी वापरू शकता। भरीदाला जी वांगी वापरता ती सुद्धा वापरू शकता। एक शिमला मिरची क्यूब्समध्ये कट करून घेतलेली, कांद्याची हिरवी पात, एक कांदा क्यूब्समध्ये कट करून घेतलेला, एक छोटा चमचा सोया सॉस, 2 मोठे चमचे लसूण बारीक चिरलेली, 1 चमचा आला बारीक चिरलेलं, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेले आणि हा कांद्याच्या पातीचा सफेद भाग घेतलेला आहे आपण, तो जवळजवळ 2 मोठे चमचे आहेत। एका भांड्यात आपण ही आता वांगी काढून घेतलेली आहे। आता कुकरला लावून घेऊया। कुकरमध्ये खाली जाळी ठेवून पाणी घातलेलं आहे। त्यात आता ही वांगी ठेवणार आहोत। या भांड्यामध्ये आपण पाणी घेतलेलं नाही आहे। हे कुकरच्या फक्त खाली जाळी बरोबर पाणी ठेवलेलं आहे। आता आपण कुकर लावून 3 शिट्ट्या करून घेऊया। वांगीला कुकरमध्ये आपण 2 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहे। आता आपण हे काढून घेऊया। वांगीचे 2 वेगळे भाग करून घेतलेले आहेत। आता हे खोलूया असे। तुम्हाला पाहिजे तर बियांचा भाग काढा असं, किंवा ठेवला तरी चालेल। बिया बऱ्यापैकी काढून घेतलेली आहेत। वांगी आता श्रेड करून झालेली आहे। आता आपण चिली करून घेऊया। पॅन मध्ये एक मोठा चमचा तेल तापलेला आहे। त्यात आता आलं घालूया, लसूण, हे आता चांगलं परतवून घेऊया। आलं लसूण परतून झाल्यावर जवळजवळ 2 मिनिटं झालेली आहे। मिरची घालूया, कांद्याची हिरवी पात, याला परत जवळजवळ 1 मिनिट परतून घेऊया। 1 मिनिट झालेला आहे। कांदा घालूया, कांद्याला आपल्याला शिजवून घ्यायचं नाही आहे, फक्त त्याची कच्चेपणा घालवायचा आहे। हे सतत असं परतून घेत राहायचं, नाही तर सगळं मसाला जळून जाईल। जवळजवळ 2 मिनिटं झालेली आहे। शिमला मिरची घालूया, दोन चमचे पाणी, कांदा आणि शिमला मिरचीचा कच्चेपणा गेलेला आहे। सोया सॉस, आणि आता वांगी, मीठ चवीनुसार। सोया सॉस मध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडं कमी वापरलेलं आहे। सगळं मिक्स करूया। कांद्याची हिरवी पात, आता जवळजवळ 2 ते 3 मिनिटं हे परतून घेऊया आपण। जवळजवळ 3 मिनिटे आपण हे सगळं परतून घेतलेलं आहे। आणि आता ब्रिंजल चिली रेडी आहे। गॅस बंद करूया। पाच ब्रेड स्लाइसेसचे असे 4-4 तुकडे करून घेतलेले आहेत। आता आपण ब्रेड चिली करून घेऊया। पाऊण वाटी बेसन आहे, पाणी घालूया। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यात कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा वापरू शकता। मी बेसन घेतलं आहे। चवीनुसार मीठ, बेसनचं बॅटर रेडी आहे। आपल्याला एवढ्या कन्सिस्टन्सीचं हवं आहे। आता ब्रेड यात डीप करून फ्राय करून घेऊया।
तेल तापलेलं आहे. आता आपण ब्रेड स्लाइस यात डीप करून फ्राय करून घेऊया. गॅस लो ते मीडियमवर ठेवायचा आहे. याला फ्राय व्हायला जास्त उशीर नाही लागत, कारण काय बॅटर पण आपण पातळ ठेवलेलं आहे आणि ब्रेड आपण यात घातलेला आहे. हे फ्राय झालेले आहेत. आता काढून घेऊया. मी बाकीचे पण आता फ्राय करून घेते. 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल तापलाय. 1 मोठा चमचा किसलेले लसूण, 1 मोठा चमचा किसलेला आलं व्यवस्थित सोटे करून घेऊया. आले आणि लसणीचे कच्चेपणा गेलेले आहे. 1 मोठा चमचा रेड चिली सॉस, 1 मोठा चमचा टोमॅटो केचप, 1 मोठा चमचा सोया सॉस. परतून घेऊया हे सगळं. यात आता कांदा घालूया. क्यूब्समध्ये कट केलेला आहे. 1 मिनिट परतून घेऊया यातच. कांदा परतून 1 ते 2 मिनिटे झालेली आहे. आता कॅप्सिकम घालूया. मी इथे येलो आणि रेड कॅप्सिकम घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या चॉईसचे कोणतेही घेऊ शकता. चवीनुसार मीठ. हे आपल्याला जास्त शिजवायचे नाही आहे, थोडासा कच्चेपणा घालवायचा आहे फक्त. एकदम थोडंसं पाणी. जवळजवळ 2 चमचे पाणी घेतलेलं आहे. आता ब्रेड घालून घेऊया. ब्रेड मैद्याची असल्या कारणाने मी याला बेसनची कोटिंग दिली आहे. तुम्हाला जर मैदा किंवा कॉर्नफ्लोअर वापरायचं असेल तर तुम्ही ते पण वापरू शकता. सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. ब्रेड फ्राय करताना सोपे जाण्यासाठी मी मोठे साइजेसमध्ये कट करून घेतलेले. तुम्ही तुमच्या आवडत्या साईज आणि शेपमध्ये कट करू शकता. सगळं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. गाजर, उभा चिरलेला, शिमला मिरची अर्धी, छोट्या क्यूब्समध्ये कट करून घेतलेली, फरसबी लांब चिरून घेतलेली. हा हिरव्या पातीचा कांदा आहे, बारीक चिरून घेतलाय. आणि ही हिरव्या कांद्याची पात आहे, बारीक चिरून घेतलेली. अर्धा मोठा चमचा आलं बारीक केलेलं, 1 हिरवी मिरची बारीक केलेली, 1 मोठा चमचा लसूण बारीक केलेली. आणि मटार थोडे घेतले आहेत. मटार नाही घेतले तरी चालतील. पनीर क्यूब्समध्ये कट करून घेतलेलं आहे. सर्व साहित्य बघून झालेले आहे. आता फ्राईड राईस करायला घेऊया. थोडंसं तेलात मटार थोडे परतवून घेऊया. एक मिनिट झालेला आहे. मटार काढून घेऊया. आलं, लसूण, आलं लसूण थोडं परतवून घेऊया. थोडंसं तेल, कांदा. हे सगळं आपण फुल गॅसवरती परतवून घेत आहोत.
कांद्याचे कच्चेपणा थोडे गेले आहे. गाजर घालूया, फरसबी. फुल गॅसवर आता परतून घेऊया. भाज्या परतवून जवळजवळ 2 मिनिटं झालेली आहे. मिरची घालूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि तुमच्या आवडीची भाजी सुद्धा वापरू शकता. सगळ्यात शेवटी शिमला मिरची. गॅस फुलच आहे. परत जवळजवळ 2 मिनिटं परतवून घेऊया. फुल गॅस असल्याने आपण हे सारखं परतवत राहणार आहोत. परत 2 मिनिटं झालेली आहे. पनीर घालूया. मटार घातलेली आहे. थोडंसं मीठ. सगळं एकत्र आता परतवून घेऊया. सगळ्यात शेवटी भात. 2 वाटी भात घेतलेला आहे. चवीनुसार मीठ. कांद्याची हिरवी पात. सगळं आता परतवून घेऊया. आपण यात कोणते सॉसेस वापरणार नाही आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यात विनेगर किंवा तुमच्या आवडीचे सॉसेस वापरू शकता, जसं की सोया सॉस, चिली सॉस. राईस खूप कलरफुल झाला आहे. 1 ते 2 मिनिटं परतवून घेऊया फुल गॅसवरती. हे सतत आपल्याला मिक्स करत राहायचं. असं आपला राईस एकदम अलगद हलक्या हाताने परतवायचा आहे, जेणेकरून तो तुटणार नाही. जवळजवळ 2 मिनिटे झालेली आहे. आपला पनीर फ्राईड राईस रेडी आहे. प्लेटिंग करून घेऊया आता. पनीर फ्राईड राईस रेडी आहे. करायला खूप सोपा आणि खूप चविष्ट आहे. यात आपण जास्त साहित्य पण वापरलेलं नाही आहे, सॉसेस सुद्धा वापरले नाही आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सोया सॉस किंवा चिली सॉस यात वापरू शकता आणि अशा प्रकारे हा राईस करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. इथे आपण बटन मशरूम्स घेतलेले आहेत आणि ऑयस्टर मशरूम्स पण घेतले आहेत. तुम्हाला जर हे नाही मिळाले, फक्त बटन मशरूम्स मिळाले तरी तुम्ही करू शकता. बाकीचे साहित्य बघूया. 1 वाटी शिजलेला भात, 1.5 चमचे आले बारीक चिरलेलं, 1 मोठा चमचा लसूण बारीक चिरलेली, कांद्याची हिरवी पात, 1 मोठा चमचा सोया सॉस, ही 1 हिरवी मिरची आहे बारीक चिरलेली, 2 ते 3 चमचे कांदा बारीक चिरलेला. मशरूमचे तुकडे करून घेतलेले आहे. आता भात करायला घेऊया. तेल तापलेलं आहे. लसूण, आलं, कांदा, फुल गॅसवर परतून घेऊया. चांगलं परतून घेऊया. आलं, लसूण, कांद्याचा चांगला कच्चेपणा गेलेला आहे. मिरची घालूया. मशरूम्स, परतून घेऊया. मीठ घालूया थोडंसं. परतून घेऊया सगळं. मशरूम्स आता पाणी सोडायला लागेल. झालेली आहे. मशरूम्सनी बऱ्यापैकी पाणी सोडलेलं आहे. मशरूमचं अजून थोडं शिजवून घेऊया आपण. फुल गॅस असल्या कारणाने आपल्याला हे अजून असं मिक्स करत राहायचं आहे. परत 3 मिनिटे झालेली आहेत. म्हणजे मशरूम घातल्यावर जवळजवळ 5 ते 6 मिनिटे झालेली आहेत. आता यात आपण राईस घालूया. कांद्याची हिरवी पात,
सोया सॉस, थोडंसं मीठ, कारण की मीठ आपण मशरूम्समध्ये पण घातलेलं आणि सोया सॉसमध्ये पण थोडंसं मीठ असतं. सगळं मिक्स करूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीची अजून भाज्या घालू शकता. सगळं परतून घेऊया. सर्व साहित्य मिक्स करून झालेले आहे. आता फुल गॅसवर 1 ते 2 मिनिटं आपण हे परतून घेऊया. फुल गॅसवर जवळजवळ 2 मिनिटं झालेली आहे. राईस रेडी आहे आपला. गॅस बंद करूया. धन्यवाद.